कार्तिक, तू आपल्यामध्ये एक भिंत उभी केलीस, ती तोडून टाक. त्याशिवाय आपल्याला मोकळेपणाने बोलता येणार नाही. कार्तिक, यु नो व्हॉट, तू काही बोलत नाहीयेस कारण तुला माहितीये मम्मा इज राईट. बेटा, मम्माची रिक्वेस्ट आहे, प्लीज प्लीज ट्राय अँड अंडरस्टँड. एकटेपणा खूप वाईट असतो कार्तिक, गॉड फॉरबिड पुढे जाऊन एखादं व्यसन लागेल तुला. आणि काय, आणि काय, अनेक गर्लफ्रेंड्स येतील. माझ्या बरोबर असलेली प्रत्येक मुलगी माझी गर्लफ्रेंड नसते मम्मा. तुझी लाडकी तनुजा, ती सुद्धा माझी गर्लफ्रेंड नव्हती, मैत्रीणच होती. पण त्यावेळी तुलाच तिला माझी गर्लफ्रेंड बनवायचं होतं. तेव्हा नव्हती ना तुला दीपाची काळजी. उलट, दीपा माझ्या आयुष्यातून निघून जावी म्हणून तूच आणलं होतस ना तनुजाला माझ्या आयुष्यात परत. माझ्या मागे लावलंस. दीपाला मी डिवोर्स देऊन तनुजाशी लग्न करावं हेच हवं होतं ना तुला. आठवत आहे ना? आज अचानक तुला दीपा आवडायला लागली. मम्मा, तू सरळ सरळ तिच्या वागण्याकडे दुर्लक्ष करतेस. आणि तुम्हाला कितीही पटत नसला ना तरी तिने माझ्याशी प्रतारणा केली आहे हे सत्य बदलणार नाहीये. सगळ्यांच्या देखत तिने माझ्या थोबाडीत मारली तरी तू तिचीच बाजू घेतेस. हो, कारण मला माहितीये तूच काहीतरी केलं असणार, तूच काहीतरी बोललं असणार तिला. त्याशिवाय ती असं वागणार नाही. सो यू बेटर टेल मी, काय बोललास तिला? अच्छा, म्हणजे आता दीपावर तुझा माझ्यापेक्षाही जास्त विश्वास आहे. आणि तो तिने तिच्या वागण्याने जिंकलाय. चुकती असतो मम्मा. चुकीच्या माणसांना महत्व देणं बंद कर. दीपाने तुझ्यावर काळी जादू केल्यासारखं तिच्या आहारी जाऊ नकोस प्लीज. कार्तिक, अरे. आणि यापुढे माझे कोणी गेस्ट घरी आले तर त्यांचा अपमान करून त्यांना हकलून देऊ नकोस. अहो, आम्ही दोघींनी नाव काय ठेवलंय बघितलं की नाही? नाव ठेवलं सुद्धा मला न विचारता? अहो, थोडी घाईघाई झाली म्हणून. आवडेल तुम्हाला. हो, काय ठेवलंय? दीपा, दाखव ग. ग्रहण कट्टा. कसं वाटलं? बरंय. बर, दीपानी असं ठरवलंय की आपल्या हॉटेलमध्ये सगळे मराठमोळे पदार्थ ठेवायचे. फक्त मराठमोळे पदार्थ? सगळ्या प्रकारचे पदार्थ ठेवलेत ना तर जास्ती लोक येतील ना. मिस्टर आठवले, काय ना, हल्ली तुम्ही कुठल्याही हॉटेलमध्ये जा, तुम्हाला साध्या त्या साध्या हॉटेलमध्ये पंजाबी, चायनीज, साऊथ इंडियन अशा प्रकारचे पदार्थ मिळतील. म्हणजे आपण आपल्या हॉटेलची स्पेशालिटी नुसती मराठमोळी ठेवली ना तर लोकांना ते जास्त आकर्षित वाटेल. म्हणजे थालीपीठ, झुणका भाकर, सांजा अशा प्रकारचे आपण पदार्थ ठेवू शकतो. हो की नाही ताई? आणि मुळात म्हणजे काय, चव महत्वाची. एकदा का त्यांना इकडची चव आवडली ना तर लोक हमखास येतील. हो की नाही ताई? आठवले, चहा घ्या. वहिनी चहा. वहिनी चहा घ्या. काय मागवला? चहा इकडे मागवला. आम्ही मागवला नाही. सदानंद, सदानंद. यस मॅडम. आपल्याला बाहेर जायचंय दीपाला शोधायला. कम ऑन. पण मॅडम, काल आपण दिवसभर दीपा ताईंना शोधत होतो. मग काल शोधलं नाही सापडली, मग आज जायचं नाही? आज नाही सापडू शकत ती. मामा, कुठं जातेस तू? बाहेर चालले. कुठे? दीपाला शोधायला. नाही, तू नाही जाऊ शकत. का नाही जाऊ शकत? आय मीन, आपली मीटिंग आहे, मी तुला सांगितलं होतं ना. कधी? ऑफकोर्स मम्मा, आधी मी तुम्हाला इन्फॉर्म केलं होतं. चहा इकडे मागवला आम्ही. मीच घेऊन आलो. मग काय धर्मशाळा आहे?
तारकासारखा इथे चहा घेऊन येत जाऊ नको, कळला? लिख चहा देतोय. काय हो, चांगला चहा घेऊन आला होता, उगाच ओरडला त्याच्यावर. काय चांगला चहा? मिस्टर आठवले, खरंच तो चांगला वाटतोय मुलगा. उलट काल आम्हाला मदत करायला आला होता. हा काल पण आला होता? मग तू काय सांगितलंस त्याला? नाही नाही, मी नाही काही सांगितलं. उलट तोच विचारत होता की तुमचा शॅक पुन्हा सुरू होणार आहे का. सुधा, तुला माहितीये का, हा तिवारीचाच माणूस आहे. अगं भाई, हो का? कोण तिवारी? त्याच्या चार शॅक्स आहेत इथे. ही शॅक आहे ना, ही सगळ्यात मोठी आहे, म्हणून त्याचा डोळा याच्यावर हडप करायला बघतोय. त्यावेळी अगदी हात धुवून मागे लागला होता तो. त्याला हडपायचीच होती ही जागा. अगं गुंडच इथला तो. हो का? हे विद्या बालन, पण मी त्याला काही भाव दिला नाही. हा म्हटलं, ए ही जागा आहे ना, सडवट ठेवीन, खितपट ठेवीन, पण तुला नाही देणार. जा, तुला काय करायचं ते कर. तुम्हाला काय, तुम्ही आपले दंड थोपटून उभे असायचात, पण मला भीती वाटायची ग. शेवटी तो गुंड आहे, त्याने उद्या कुठे रस्त्यात गाठलं, काही इजा केली तर भीती वाटणारच ना. हे बघ, तो गुंड, आपण आपली साधी माणसं. अशा माणसांच्या ना आधीच लागू नये खरं. अरे आपण घाबरायचं कशाला, थोडीच आपण चोरी मारी केली आहे. हे बघ सुधा, आपल्याकडे हिंमत आहे, प्रामाणिकपणा आहे, सगळ्या गोष्टींना पैशाने विकत घेता येत नाहीत. आणि आठवलेला तर नाहीच नाही. आणि ए विद्या बालन, लक्षात ठेव, व्यवहारिक राहा. ह्या धंद्यामध्ये लॉस झालेला मला चालणार नाही. आणि सगळ्यात महत्वाचं, वेळच्या वेळी भाडं मला मिळालं पाहिजे. नियम म्हणजे नियम, कळलं? मला नाही माहिती, तू मीटिंग कॅन्सल कर, मी नाही येऊ शकत. मामा, एक मिनिट, मीटिंग कॅन्सल होणार नाही, तुला यावंच लागेल. अत्यंत महत्वाचा इश्यू डिस्कस करायचा, आणि कुठल्याही गोष्टीपेक्षा जास्त महत्वाचा आहे तो. माझ्यासाठी या मोमेंटला फक्त दीपा महत्वाची, त्यापेक्षा काही नाही. आणि यू नो दॅट. आणि मग आजही नाही सापडली ती तर उद्या जाईल, रोज जाईल. मामा, आणि ती नाही सापडणार असं का वाटतं रे तुला? एनिवे, तू मीटिंग कॅन्सल कर, आय हॅव टू गो. आणि मग बोर्ड ऑफ डायरेक्टर्सचं काय? दॅट इज युअर प्रॉब्लेम. मग इतकी महत्वाची गोष्ट आहे, तू अशी का रिॲक्ट होतेस? एक मिनिट, आपण यात मिडवे काढूया. मामा, तुम्ही दीपाला जाऊन शोधा, आणि आधी तू प्लीज मीटिंग पोस्टपोन कर ना. पोस्टपोन कर काय? आधी प्लीज, मी सांगते ते कर ना. मामा, तुमचं दुपारपर्यंत होईल का? ठीक, मी 2 पर्यंत येते. चल. काय पोस्टपोन? आधी चिल. हे बघ, हे सगळं आपल्या फायद्याच आहे, मम्मांच्या सुद्धा. मम्मा मम्मा मम्मा, अगं किती हायपर होशील ग. मी तुला सांगितलं होतं ना, मी तुला फोन करेन. जरा सुद्धा धीर धरवत नाही तुला, लगेच केलास फोन. ओके ओके ओके, लिसन, मी कार्तिकला सांगितलंय की आपण पुन्हा नको भेटू. मम्मा डोंट वरी, इट्स माय प्लॅन, तो होणार वर्क. त्या सौंदर्य इनामदारने तुझा किती इन्सल्ट केला होता माहितीये मला. दीदी काळी आहे म्हणून तिचा फोटो फेकून दिला होता ना, विसरणार नाहीये मी. मम्मा प्लीज ट्रस्ट मी, कार्तिक परत येणार. तुला बाउन्सिंग बॉल माहितीये, आपण जेवढ्या जोरात तो भिंतीवर आपटू तेवढ्याच जोरात तो परत येतो. आला. कोण काय मम्मा? कार्तिक आला.
बाउन्सिंग बॉल. मम्मा मी डोर ओपन करते. तुला बोलले होते ना आपण नको भेटूया, मग तू का आलायस इथे? आयशा मी तुझी माफी मागायला आलोय. ओके फॉरगेट इट, असं समज की मी विसरली सगळं. विसरली असतीस तर अशी तुटक वागली नसतीस. हे बघ, यात तुझी काहीच चूक नाहीये. माझ्या घरच्यांनी तुझा अपमान केलाय. काय केलाय? इन्सल्ट. प्लीज माझ्या मामाच्या बोलण्यावर जाऊ नकोस. ती एरवी असं कधीच वागत नाहीये ग. आजपर्यंत तिने माझ्या कुठल्याच फ्रेंड्सना असं ट्रीट नाही केलंय. जसं मी तुला सांगितलं, सध्या घरात जरा टेन्शन सुरू आहे म्हणून. कार्तिक कार्तिक, हे बघ, मी तुला आधीही सांगितलं होतं की तुझ्या पर्सनल गोष्टींमध्ये मी इन्वॉल्व्ह होणार नाहीये. हे बघ, कोइन्सिडेंटली तुम्हाला सापडलास, मी तुला घरी घेऊन आली आणि नंतर तुझं वॉलेट द्यायला तुझ्या घरी परत आली. आय नो, अँड दॅट वॉज रिअली नाईस ऑफ यू. रिअली? मग आता तू माझ्याशी थोडंसं नाईस वागशील? अरे हेल्प करशील का मला थोडी? विचार केलास का मी हॉस्पिटल प्रोजेक्ट बद्दल बोलले होते? नाही ग, मी सध्या कशाचाच काही धड विचार करू शकत नाही. आणि माझ्या स्वतःच्या हॉस्पिटलच्या जबाबदाऱ्या इतक्या आहेत की ऑनेस्टली मला नाही वाटत मी तुला वेळ देऊ शकेन. कार्तिक, तू सरळ सरळ तोंडावर नाही म्हणतोयस यार. तू नाही म्हणायला आलास का इथे? मग सरळ फोनवर सांगायचं होतंस. अगं नाही, तसं नाही, पण कार्तिक कार्तिक, हे बघ, हे इमोशन्स वगैरे सगळं ठीक आहे. आय एम शुअर की तुझ्या आयुष्यात खरंच खूप मोठा प्रॉब्लेम आला असेल, पण तू त्याच्यातच बुडून जाणारस का? कम ऑन यार, बी प्रॅक्टिकल कार्तिक, गेट बॅक टू वर्क, लाईफ गोज ऑन यार. हे बघ, मी स्वतः खूप प्रॅक्टिकल मुलगी आहे म्हणून मी हे सगळं बोलते. चॉईस तुझा आहे, आहे तिथे लाईफ स्टॉप करायचं की मूव ऑन व्हायचं. हे बोलणं खूप सोपं असतं पण करणं कठीण असतं. का कठीण असतं? बघ ना, कोइन्सिडेंटली आता मी तुझ्याकडे हेल्प मागायला आलेलीच आहे. सो तू मला हेल्प कर, म्हणजे तुझं माइंड डिस्ट्रॅक्ट होईल, तुला मूव ऑन व्हायला मदत होईल. पण तू तर काय नाही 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 नाहीच म्हणतोयस. मॅडम, आतापर्यंत आपण भरपूर वेळा या एरियात येऊन गेलो, पण दीपाताई काय आपल्याला दिसली नाही कुठे. सदानंद, काही झालं तरी आपण तिला शोधणार आहोत. कितीही वेळा इथे यावं लागलं ना तरी मी येणार. आय एम शुअर इथेच कुठेतरी सापडेल. आता फोन घेऊ नका. पूजा चालू असताना फोन घेतो का मी? नाही. ठीक आहे. बेल वाजते पण उचलत नाहीये. फोन करताय तुम्हाला? थांब, हॅलो. मी हॅलो हॅलो मिस्टर आठवले, मी सौंदर्य इनामदार बोलते. बोला मॅडम, बोला. नाही, तुमच्या फोनची वाट पाहत होते मी. आमची दीपा सापडली का तुम्हाला? कुठे दिसली? नाही, खरं तर नाही दिसली आहे, पण दिसली तर मी कळवतो तुम्हाला नक्की. यु आर राईट. बाय द वे, कुठे आहात तुम्ही? मी मिस्टर आठवले प्रसाद. हां हॅलो, ती दिसली ना तर मी नक्की कळवतो तुम्हाला. मिस्टर आठवले,
काय झालं मॅडम? त्यांना काही माहिती मिळाली का दीपाताईंची? सदानंद, दीपा तिथेच कुठेतरी आहे. काय सांगताय मॅडम, कशावरून? माझं मन मला सांगतंय. पण म्हणजे कुठे त्या? जिथे ते आठवले आहेत ना तिथेच. चल ताई. अग मिस्टर आठवले. नको नको. नमस्कार. पोहोचला. पण हे सगळं ज्याच्यासाठी चाललंय, लोक येणार आहेत का इथे? येतील येतील, नक्की येतील. आणि नाही आले तर मी खेचून आणीन त्यांना. साडी आठवते? तू म्हणाली होतीस ज्या दिवशी तुम्ही मला सून नाही मुलगी मानाल त्या दिवशी ही साडी द्या. आज तुझी सासू नाही, तुझी आई तुझी ओटी भरते असं समज. आई माऊलीची माया, अनमोल माया, उन सावली सुखाची ममतेची छाया, माई माऊलीची माया, अनमोल माया, उन सावली सुखाची ममतेची छाया. तुला आठवतो मनी साठवतो, दिसे आसवात ही तुम्हाला. दीपा थांब, दीपा थांब. तू भास
दीपा, अगं मी सांगते ना तुला, तुझी आई सांगते तुला, तू टेस्ट करायची नाहीये. मी उभी आहे तुझ्या पाठीशी. आम्ही घेतली आहे तुमची आणि तुमच्या कुटुंबाच्या मनोरंजनाची जबाबदारी. तुम्ही फक्त घर बसल्या बघत राहा स्टार प्रवाह यूट्यूब चॅनल, आणि हो, हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.